नमस्कार. नमस्कार. नमस्ते शारदे देवी सरस्वती मतिप्रदे वसत्व मम जिव्हाग्रे सर्व विद्या प्रदा भव. सरस्वती मातेला आणि माझ्या गुरूंना मनोभावे वंदन करते आणि प्रार्थना करते की त्यांनी माझ्या कंठामध्ये माझ्या जिभेवर विराजमान व्हावं आणि जी काही आम्ही ही सायं प्रार्थना करतो आहोत ती त्यांच्या चरणी रुजू करून घ्यावी. सर, दर गुरुवारप्रमाणे आजही आपण सायं प्रार्थनेसाठी एकत्र जमलो आहोत. नेहमीप्रमाणे नामधून करून ईश्वराला आवाहन करूया की त्यांनी प्रार्थनेला यावं आपल्या. नक्की नक्की. येस, नामधून सुरू करूया. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 स्वामी समर्थ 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 स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नामधून करून आपण ईश्वराला आवाहन केलं आहे की त्यांनी आपल्या या सायं प्रार्थनेत यावं आणि आपल्या सगळ्यांना भरभरून आशीर्वाद द्यावे.
दर गुरुवारप्रमाणे आजही तुम्हा सगळ्यांच्या मनामध्ये उत्सुकता असेल की आज आपण सरांबरोबर कोणत्या विषयावर चर्चा करणार आहोत, सर काय मार्गदर्शन करणार आहेत. मी ऑनलाईन व्यासपीठावर गोखले सरांना आमंत्रित करते. नमस्कार सर, आवाज म्यूट राहिलाय. नमस्कार. नमस्कार सर, दर गुरुवारप्रमाणे आम्ही अगदी आतुरतेने वाट बघतो आहोत. काहीतरी प्रश्न मनात येतो आणि तो तुम्हाला सांगितला की त्या अनुषंगाने जे काही आम्हाला मिळतं ना ते खूप वेगळं असतं. खूप छान. मी पण गुरुवारची वाट बघत असतो की आज नवीन शंका काय येणार आहेत, नवीन प्रश्न काय येणार आहेत. दिवसभर त्या विचारात असतो आणि तुमच्याकडनं काहीतरी वेगळंच येऊन जातं. येस सर, आजचा प्रश्न मनात असा आला आहे की भक्ती या विषयावर खरं म्हणजे आपण बऱ्याच वेळा चर्चा केली आहे, पण भक्ती हा विषय असा आहे की जितके वेळा आम्ही चर्चा केली त्या प्रत्येक वेळा तुमच्याकडून खूप काहीतरी वेगळा मार्ग मिळाला. मग भक्ती करणं म्हणजे नामस्मरण करणं, पारायण करणं, देवाला छान छान नैवेद्य दाखवणं, काय करूया नक्की? छान आहे. नेहमीप्रमाणेच भाग काही वेगळा आहे. छान आहे. पण याच्यामध्ये सुरुवात करायच्या आधी एक वेगळा उल्लेख करतो की अनेक लोक ही प्रार्थना त्याच वेळी अटेंड करत असतात. प्रामुख्याने काही नावं सातत्याने आपल्या पुढ्यात येत असतात आणि त्याच्यामध्ये गेल्या गुरुवारी एक कॉमेंट आली होती. छानच भाग होता की लोकांचं ऑब्झर्वेशन किती असतं, काय असतं. तर गेल्या गुरुवारी तुम्हाला आठवत असेल आपण प्रवासामध्ये होतो आणि कसे बसे 7:30 वाजता ठाण्याला एका घरामध्ये पोहोचलो होतो. ते पाटणकरांचं घर होतं आणि तिथं आपण ती प्रार्थना कंडक्ट केली होती. खरंय. तर आपले एक श्रोते म्हणून, एक जवळचे स्नेही म्हणून, त्यांनी त्यांचं नाव म्हणायचं झालं तर मेघराज वैद्य यांचा उल्लेख असा खास करावा असा वाटतो की त्यांनी एक कॉमेंट्स अशी टाकली होती त्यावेळेला की सर कुठे आहात, आज सगळं सेटअप वेगळाच दिसतोय. म्हणजे हे जे काही बारीक ऑब्झर्वेशन माणसाचं असतं ना ते फार महत्वाचं असतं आणि हे आपल्याला सांगून जातं की हे लोक नियमित त्या वेळेला अटेंड करतात. खरंय खरंय. तुम्हाला सांगतो 7:30ची प्रार्थना 7:30 वाजता बघणं आणि ऐकणं याच्यामध्ये जी काही एनर्जी घरामध्ये तुमच्या क्रिएट होईल ती तुम्ही रात्री 10 वाजता बघितली किंवा दुसऱ्या दिवशी बघितली, तिसऱ्या दिवशी बघितली तर तेवढी एनर्जी मिळणार नाही. कदाचित विषय करू शकतील पण प्रार्थनेच्या निमित्ताने जे काही नामस्मरण होतं, जी काही संध्याकाळची प्रार्थना आपण म्हणतो, शुभम करोती म्हणतो, रामरक्षा म्हणतो, पसायदान म्हणतो किंवा तारक मंत्र म्हणतो, तर ही काही एक ऊर्जा असते. ती ऊर्जा संध्याकाळी 7:30 वाजताच गुरुवारी मिळू शकते. खरंय खरंय. आठवडाभर किंवा नंतर कधीही तुम्ही ऐकली तर त्याची तेवढी ऊर्जा मिळत नाही. आपण असं म्हणतो की होम हवन चालू असतं, मंत्रजाप चालू असतात, त्या वेळेला हजर असतील त्यांना ती ऊर्जा मिळून जाते. पण जे नंतर व्हिडिओ बघतात त्यांना तिथला भाग कळतो पण ती ऊर्जा नाही. आपण साधारण 650 माणसांना मेसेज देतो. 650 जणांपैकी किती जण उपस्थित असतात हे असतात त्या सगळ्यांना माहितीच आहे. पण लोकांना आज त्या वेळेला वेळ नाहीये. कधीतरी करूया आणि कधीतरी करून या गोष्टी आयुष्यात कधीतरीच होतात. पण नियम आणि सातत्याने, म्हणजे आता तुम्हाला निश्चित या गोष्टी माहिती असतील की साधारण 2 वर्षाच्या पेक्षा जास्त कालावधी झालाय
की गुरुवारी आपण सायं प्रार्थना 7:30 वाजता करतो. अगदी भले बरोबर. आम्ही प्रवासात असू, आम्ही बाहेरगावी असू, कुठेही असू, पण 7:30 वाजता फेसबुक लाईव्हला आम्ही हजर असतो. नक्कीच. खरं आहे सर. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी असते की घरातले लोक जे असतात, नोकरीवर जाणारे असतात किंवा अन्य कुठे काम करणारे असतात, हे लोक 7:30ला जॉईन नाही होऊ शकत. हं, हं. आता मी असं म्हणेन की यांना तर बोलायचं नाहीच आहे, फक्त ऐकायचं आहे. बरोबर. तुमच्या हातात मोबाईल आहे, ऑन करू शकता, कानामध्ये हेडफोन टाकू शकता, दुसऱ्याला डिस्टर्बन्स नाही, पण तुम्हाला त्या वेळेची ऊर्जा मिळत असते आणि 7:30चं महत्व तुम्हाला त्यावेळेला कळू शकतं. खरं आहे. हे सातत्य फार जपलं जात नाही म्हणा, किंवा त्याकडे लोक फार लक्ष देत नाही म्हणा, पण जे नियमित असतात त्यांना निश्चित या गोष्टीची कल्पना असेल की काय ऊर्जा त्यावेळेला निर्माण होते. अगदी बरोबर. घरामध्ये जर स्पीकरवर तुम्ही टाकलं तर घरामध्ये या मंत्राचा उच्चार होतो, या प्रार्थनेचा उच्चार होतो आणि घरातली एक ऊर्जा बदलून जाते. हे फार महत्वाचं आहे. आजचा तुमचा प्रश्न जो आहे की भक्ती नक्की कशी करावी किंवा काय, याच्याबद्दल तर आपण कीच पाडलाय म्हटलं तरी चालेल. खरं आहे. पण भक्तीचे प्रत्येकाचे मार्ग वेगळे असतात, सेवा करण्याच्या पद्धती वेगळ्या. हे सगळं वेगळेपण आहे, या सगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत, पण याच्यामध्ये सातत्य आहे का, असा प्रश्न. जमेल तेव्हा करू, जमलं तर करू, पण प्रायोरिटी कशाला आहे आम्हाला, तर खूप महत्वाचा भाग असतो, प्रायोरिटी आमच्या कामांना आहे. आणि त्यातनं जर काही वेळ मिळाला तर देवदेवतांचं काही करता येईल. प्रायोरिटी साधनेला नाहीये. असाच एक उल्लेख करावासा भाग वाटतो की YouTube चॅनलला दर रविवारी आपण एक एपिसोड टाकत असतो, यशस्विता नावाचा, आणि याचा 75वा भाग या रविवारी रिलीज होणार आहे. हं, हं. हे 75 आठवडे सातत्याने हा भाग चालू आहे. यालाही साधारण 1.5 वर्ष झालंय. बरोबर. मग गुरुवारी 2 वर्ष सर आम्ही काम करतो. सर, मला एक भाग आठवतो की यशस्विता सुरू होऊनही म्हणजे 75 आठवडे जेव्हा होत आहेत तेव्हा मधल्या काळामध्ये लॉकडाऊन आलं आणि त्या लॉकडाऊनच्या काळामध्ये सुद्धा ते शूटिंग करणं, त्यासाठी त्या भेटणं एकत्र आणि त्यावर चर्चा करणं किंवा अगदी स्ट्रिक्ट नियम असताना सुद्धा ते शूटिंग कसं झालं आणि काय, ती जी काही मजा होती ती काही और होती आणि त्याही परिस्थितीत शूटिंग होत गेलं आणि एपिसोड येत गेले. याचं कारण काय आहे की जर तुम्हाला सातत्य टिकवायचं असेल तर जगातला कोणताही माणूस किंवा कोणतीही परिस्थिती तुम्हाला थांबवू शकत नाही. खरंय. पण तेवढी प्रबळ इच्छा माणसाकडे पाहिजे की मला ही गोष्ट सातत्याने करायची. बरोबर. आज बघा अनेक संकल्प लोक करतात, जानेवारी मध्ये सुरू होतात, फेब्रुवारी पर्यंत सगळे संपतात. काय झालं तर 6-7 आठवड्यामध्ये सगळं संपून जातं. हं. आणि आपण 75 आठवडे या गोष्टी सातत्याने करतोय म्हणजे आपलंच आपण कौतुक करू नये, पण असं म्हटलं जातं की आपण कौतुक केलं नाही तर लोकांना कळतच नाही, मग लोक काय कौतुक करणार. 75 हा ठीक आहे, सोपं आहे, होत असेल. हे सोपं आणि होत असेल असं नाहीये, ते करायला लागतं. असंच एक आज साधनेतला भाग तुम्हाला सांग. एक ग्रहस्थ होते, ते ग्रहस्थ रोज देवळात यायचे. रोज सकाळी ठरलेल्या वेळात ते देवळात यायचे, देवळाच्या गाभाऱ्याच्या बाहेर उभे राहायचे आणि तिथे उभे राहून त्या मूर्तीकडे शांतपणे बघायचे. काही 2-3 मिनिटांनी ते खाली वाकायचे, तिथल्या उंबरठ्यावर डोकं ठेवायचे, तिथेही 2-3 मिनिटं राहायचे आणि नंतर नमस्कार करून निघून जायचे. पण ते देवळाच्या आतमध्ये कधी आले नाही. आता बघा आपण काय करतो याच्याकडे समाजाचं लक्ष असतंच. हं, हं. मग देवळामध्ये जो पुजारी होता तो सातत्याने देवांची पूजा करायचा, म्हणजे त्यांना अंघोळ घालणं, फुलं वाहणं आणि या सगळ्या गोष्टी तो जेव्हा करायचा तेव्हा हळूच त्याचं लक्ष या माणसाकडेही जायचं.
आणि त्याला असं वाटायचं की मी किती देवाच्या जवळ आहे हम्म. आणि हा माणूस येत नाहीये देवाजवळ. मी एवढं देवाचं करतोय, हा नुसता बाहेर उभा राहून नमस्कार करून निघून जातो. काय होत असेल? उत्सुकता ताणली जाते, कारण काही काळ निघून गेलेला असतो. दोघंही आपापल्या लेवलला आपापल्या गोष्टी करतच असतात. मग इथे एक दिवस असा येतो की त्याला न राहून तो त्याला विचारतो, माधोबा, गावातलेच असतात त्यामुळे सगळेच सगळ्यांना ओळखत असतात. हा माधोबा व्यापारी असतो. तो माधोबाला विचारतो की माधोबा, तुम्ही इथे रोज येता, मी तुम्हाला बघतो, पण तुम्ही कधीच देवळात येत नाही. तुम्ही बाहेर जाऊन नमस्कार करून निघून जाता. तर माधोबा म्हणतात, हा कृष्ण आहे ना, हा फार चलाख आहे तुमच्या देवळातला. तो मला रोज बोलवून घेतो आणि मला सांगतो की मला भेटायला ये ना. मग बाहेरून भेटलं काय आणि आत येऊन भेटलं काय, मला वेळ नसतो. व्यापारी माणूस आहे. मी काय करतो, दारातनं त्याला सांगतो की मी आलो, आता काय काम आहे तर सांग, किंवा मी काय करायला पाहिजे ते सांग, आणि त्याला नमस्कार करतो. पण तो नमस्कार अतिशय प्रामाणिकपणे करतो की डोकं ठेवून फक्त 2 मिनिटं त्याचं स्मरण करतो. काही मागत नाही. 2 मिनिटं त्याचं स्मरण करतो आणि मी निघून जातो. तुम्हाला हे आम्ही बघतोय, पण असं कसं तो तुम्हाला बोलवू शकतो? मी इतकी त्याची सेवा करतोय, इतक्या जवळ आहे, सतत त्याच्या बरोबर आहे, मला त्यांनी कधी सांगितलं नाही काय? तर ते म्हणाले, हे मला कळत नाही, तुम्ही पुजारी आहात, तुम्हाला जास्त ज्ञान आहे याचं, पण मला तो सांगतो आणि मी इथे येऊन जातो. तर ते म्हणाले, रोज तुम्हाला सांगतो तो? मला हो, रोज येतो आणि मला सांगतो, आज मला भेटून जा. मी धावपळ करत इथे येतो, त्याला भेटतो आणि निघून जातो. पण ह्या सगळ्या धावपळ करण्यात किंवा अनेक गोष्टी करण्यामध्ये तो वेळ पाळतोय. सातत्याने एकाच वेळेला तो तिथे येतोय, नमस्कार करतोय आणि निघून जातोय. पुजाऱ्याला फार आश्चर्य वाटतं की असं कसं होऊ शकतं. कल्पना सुरू होतात, विचार सुरू होतात. आणि काही काळानंतर माधोबा याच्या तरी इतर लोकांकडे चौकशी करतो की 8-10 दिवस झाले माधोबा काही आले नाही, तर काय असेल? तर लोक सांगतात त्यांना बरं नाही, आजारी आहेत ते. पुजाऱ्यालाही उत्सुकता वाटते. शेवटी कसं असतं, जी लोक आपल्या आयुष्यामध्ये येतात आणि रोज बघितलं जातं ना, तिथे सहवास वाढतो, तिथे प्रेम वाढतं नकळत. आज अनेक घरांमध्ये तुम्ही विचार करा, पती पत्नीला पटत नसेल, पण सतत त्यांचा सहवास असल्यामुळे प्रेम वाढतं. भांडण कितीही असलं तरी एखाद दिवशी उशीर झाला तर बायकोला वाटतं काय झालं असेल, आले नाही कसे अजून. हा सहवासाचा भाग आहे. पण तसाच इथेही याचा सहवास होता, अगदी 5 मिनिटासाठी का होईना, पण रोज त्याला बघणं ही त्या पुजाऱ्याला सवय लागली होती. माधोबा आला, ठराविक वेळेला माधोबा येतोच येतो. त्यांनी विचार केला की त्याला घरी जाऊन बघूया काय असेल बिचाऱ्याची परिस्थिती. योगायोग असा होता की ज्या वेळेला तो पुजारी माधोबांच्या घरी गेला, माधोबा एका कॉटवर झोपले होते आणि घरात कोणी नव्हतं. त्याला आश्चर्य वाटलं की माणसाला बरं नाहीये आणि एकटं ठेवून कसे जातात लोक. ते त्या खोलीत गेले आणि माधोबांना म्हणाले, माधोबा कसं आहे? माधव म्हणाले, छान आहे. म्हणे, हो तुम्हाला बरं नाहीये असं कळलं, छान आहे काय? आणि तुमची सेवा करायला इथे कुणीच नाहीये, असं कसं तुम्हाला एकटं टाकतं? तर म्हणाले, कोण म्हणाल सेवा करायला नाहीये असं कोण म्हणालं? हा काय, हा कृष्ण प्रत्यक्षात इथे येऊन माझी सेवा करतोय. तो मला पाणी पाजतो, औषध देतो, आणि इतकंच नाही तर माझे कपडे बदलतो, मला फ्रेश करतो. माधोबांचं हे बोलणं ऐकून त्या पुजाऱ्याला इतकं आश्चर्य वाटतं
की अरे असं होऊ शकतं, प्रत्यक्षात परमेश्वर येऊन या माणसाची सेवा करू शकतो. तुम्हाला काहीतरी मुद्दा मानोबा, मला काहीतरी नाही बोलत आहे की तो पांडुरंग आणि मी, आम्ही दोघच फक्त इथे आहोत, बाकी कोणीही दिसलं नाहीये. पण आज बघा मी किती फ्रेश आहे, किती छान कपडे घातले, मला काहीच अडचण नाही, मला काहीच त्रास नाही. अगदी जेवायला सुद्धा तो मला देतो आणून. अजून काय पाहिजे त्याच्याकडे? सगळं सगळं त्या ईश्वराने मला दिलेलं आहे. आणि आता तर प्रत्यक्षात येऊन तो माझ्यासाठी काहीतरी करतोय. पुजाऱ्यांनी त्यांना नमस्कार केला आणि म्हणाले की हीच खरी भक्ती, हीच खरी सेवा आहे. मी जे काही तिथे उभं राहून करतो त्याच्यामध्ये कदाचित माझ्याकडे अहंकारच जास्त असेल की मी देवाच्या किती जवळ आहे आणि मी देवाचं किती काय काय करतो. पण यापेक्षा तुम्ही जे जे काही करता हे खूप मोठं आहे. कारण पांडुरंगाच्या अतिशय जवळ तुम्ही पोचलेले आहात, तुम्ही दोघं एकच झालेले आहात. माझ्या सेवेमध्ये काहीतरी बदल केला पाहिजे की जेणेकरून तो माझ्याशी पण बोलायला लागेल. या ईश्वराच्या किती जवळ तुम्ही जाल तो भाग फार महत्वाचा असतो. आणि आम्ही काय करतो तर लोकांसाठी हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न करतो की मी किती करतो. आपण असा विचार केला पाहिजे की मी किती करतो हे कोणालाही कळलं नाही पाहिजे. माझी सेवा एकटीच राहायला पाहिजे, तर ईश्वर तुमच्या जवळ पटकन येऊ शकतो. तुमची भक्ती खूप असेल आणि तुम्हाला अडचण आली तर 10 लोक तुमच्या अवतीभोवती असताना तो येऊन तुमच्या पुढे उभा नाही राहू शकत. पण तुम्ही एकटे असाल आणि त्याला प्रेमाने हाक माराल तर तुमच्या पुढ्यात तो येऊ शकतो. कारण तुमची तेवढी ताकद आहे त्याला बघण्याची ही इतरांची नाहीये, तर तो कुठेही कधीही पुढ्यात येणार नाही. मग तुमची साधना अशा लेवलला न्या की आपण म्हणू की नित्यसेवा ही असलीच पाहिजे आणि त्याच्यामध्ये एक वेळ ठरवली तर आयुष्यामध्ये काही कठीण नाही होत. खूप चांगल्या तऱ्हेने भक्ती करू शकता, साधना करू शकता. म्हणजे जसे आपण काही वेगवेगळे मार्ग सांगतो तसा हाही एक वेगळा मार्ग आहे की कशा तऱ्हेने आपण काही सेवा करू शकतो. तुमचा प्रश्न नेहमीप्रमाणे छान होता. उत्तर माझं अगदी सोपं आहे, पण आचरणात आणायला फार कठीण आहे. कारण एक वेळ आणि रोज हे फार कठीण आहे. रोज फक्त आपण जेवू शकतो, साधना रोज करू शकतो याची गॅरंटी. अगदी बरोबर सर. खूप छान आणि सोप्या पद्धतीने भक्तीचा एक अजून मार्ग तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवलाय. नामस्मरणात सतत राहा, वेगवेगळे संकल्प तुम्ही करून घेता चातुर्मासाच्या निमित्ताने. म्हटलं तर अगदी लोकांना ऐकल्यानंतर सोपा वाटतो, पण जेव्हा आचरणात आणला जातो त्यावेळेला कळतं की अरे बापरे, हे किती महत्वाचं पण थोडं अवघड असं असतं ते. पण त्यातून खरंच अनेकांना खूप छान तऱ्हेने मार्ग मिळत गेले, खूप छान तऱ्हेने त्यांचं व्यक्तिमत्व बदलत गेलं. इतकी ताकद त्या संकल्पांमध्ये होती. जसं तुम्ही म्हणता की सातत्य हे भक्तीमध्ये खूप असायला हवं आणि ते सातत्य ठेवण्याचा प्रयत्न मला असं वाटतं की प्रत्येक आपला श्रोता वर्ग, प्रेक्षक वर्ग यातनं साध्य करून घेईल. कारण इतक्या छान तऱ्हेने सातत्याने मार्ग दाखवला जातोय. मार्ग सुद्धा देणाऱ्या व्यक्तीचं सातत्य खूप आहे ना, की अरे बाबा हा नाही तर हा मार्ग घे, हा नाही तर हा घे, काय सोपं वाटतंय ते पकड आणि चल. प्रत्येकाचा मार्ग वेगळा आहे हे तुम्ही आधीच सांगितलं. त्या तऱ्हेने असंख्य मार्ग दिलेल्यांपैकी प्रत्येकाला झेपेल, रुचेल, भावेल तो मार्ग घेऊन निश्चितपणे पुढे जाऊया आणि त्या ईश्वराची कृपा, त्याचा सहवास आपल्या प्रत्येकाला मिळेल असा विश्वास बाळगून साधना करूया. सर, असंच सातत्याने मार्गदर्शन मिळत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. या सगळ्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. येस सर. सर, नेहमीप्रमाणे सायं प्रार्थनेला सुरुवात करूया. हो, करा. येस.
गुरुवारची प्रसन्न संध्याकाळ आहे. आपण प्रत्येकाने आपल्या देवघरामध्ये देवासमोर छान दिवा लावलेला आहे, उदबत्ती लागलेली आहे, धूप घातला आहे. अतिशय मंगलमय वातावरण निर्माण झालेलं आहे. या मंगलमय वातावरणामध्ये अतिशय मनोभावे आपण त्या दिव्याची, त्या तेजाची प्रार्थना करूया. शुभं करोति कल्याणं आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धि विनाशाय प्रकाशाय ज्योति नमोस्तुते संध्याकाळी माता लक्ष्मीचा एवा माता सर्वदेवा पादो विभीषण श्रीधर पातु रामोऽखिल वपु एताम राम बलोपेतां रक्षाम्य सुकृति पडेत् सच्चिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत् पाताल भूतल व्योम चारिण छद्मचारिणा न दृष्टिमपि शक्तास्ते रक्षितं राम नामभिः रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्यते पापैर्मुक्तिं च विन्दति जगज्जयत्रेकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितम् यः कण्ठे धारे तस्य करस्था सर्वसिद्धया वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत् अव्याहतान्न सर्वत्र लभते जयमङ्गलम् आदिष्टवान् यथा स्वप्ने लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिका आराम कल्पवृक्षाणां विराम सकलापदाम् अभिराम स्त्रीलोकानां राम श्रीमान् प्रभु तरुणो रूप संपन्नो सुकुमारो महाबलो पुंडरीक विशालाक्षो चिरकृष्णाजिनांबरो फलमूलाशिनो दान्तो तापसो ब्रह्मचारिणो पुत्रो दशरथः सहितो भ्रातरो राम लक्ष्मणो शरण्यो सर्वसत्त्वानां श्रेष्ठो सर्वधनुष्मतां रक्षकुलनिहन्तारो तायेतां आत्मसज्जधनुषा विशस्पृशा क्षाय शुभनिशुंग संगिनो रक्षणाय मम राम लक्ष्मणा मग्रतः पति सदैव गच्छतां सन्नद्ध कवची खड्गे चाप बाणोदरो युवा गच्छन् मनोरथोऽस्माकं राम पातु स लक्ष्मणा
रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स पुरुष पूर्ण कौसल्योरुत्तम वेदांत वेद यज्ञेश पुराण पुरुषोत्तम जानकी वल्लभ श्रीमान प्रमेय पराक्रमा इत्येतानि जपे नित्यं मद्भक्तं श्रद्धयान्वित अश्वमेधादिकं पुण्यं सम्प्राप्तो दीन संशया रामं दुर्वादलक्षामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिव्यं संसारिणो नरा रामं लक्ष्मणं पुरजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्सं करुणानवं गुणनिधि विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसङ्गं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः श्रीराम राम रघुनंदन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम श्रीरामचंद्र चरणो मनसा स्मरामि श्रीरामचंद्र चरणो वचसा गृणामि श्रीरामचंद्र चरणो शिरसा नमामि श्रीरामचंद्र चरणो शरणं प्रपद्ये माता रामो मत्पिता रामचंद्रा स्वामी रामो मत्सखा रामचंद्रा सर्वस्वं मे रामचंद्रो दयालु नान्यं जाने नैव जाने न जाने दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनं लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरण्यं प्रपद्ये मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरण्यं प्रपद्ये पूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविता शाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम् आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम् वर्जनं भवबीजानां वर्जनं सुखसम्पदां गर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभियता निशाचरचमू रामाय तस्मै नमः रामानास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं रामे चित्तलया सदा भवतु मे भो राम मामुद्धरम् राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने इति श्रीबुधकौशिकविरचितं श्रीरामरक्षास्तोत्रसम्पूर्णं श्रीसीतारामचन्द्रार्पणमस्तु। रामरक्षा आपण म्हटलेली आहे आणि आता तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मनाला अतिशय धीर देणारा तारक मंत्र मी अष्टकर सरांना विनंती करते की त्यांनी तारक मंत्राला सुरुवात करावी। निशंक हो निर्भय हो मनारे निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी पाठीशी रे प्रचंड स्वामी पाठीशी रे अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अशक्य ही शक्य करतील स्वामी अशक्य ही शक्य करतील स्वामी
जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी माय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी माय, आज्ञे विना काळनाने त्याला, आज्ञे विना काळनाने त्याला, परलोकी ना भीती तयाला, परलोकी ना भीती तयाला, उगाची भीतोसी भय हे पळू दे, उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे, जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, खरा होई जागा श्रद्धे सहित, खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्या वीण तू स्वामी भक्त, कसा होशी त्या वीण तू स्वामी भक्त, कितीदा दिला बोल त्यांनीच हात, कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ, नको डगमगू स्वामी देतील साथ, विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतात, स्वामीच या पंच प्राणामृतात, हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी जागे हाती, न सोडी कदा स्वामी जागे हाती, निशंक हो निर्भय हो मनारे, निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी,
अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय. ईश्वर जेव्हा आपल्या सोबत असेल तेव्हा आयुष्यामध्ये काहीच कमी राहणार नाही. सरांनी सांगितल्याप्रमाणे सातत्याने आपण ही भक्ती करत राहूया, भक्ती मार्गावर चालत राहूया. ईश्वर आपल्याला साथ देईलच आणि आपलं जीवन आनंदी होऊन जाईल. पुढच्या गुरुवारी आपण नवीन प्रश्नासह सायं प्रार्थनेमध्ये भेटणार आहोतच. धन्यवाद.